माझ्या सहित पुण्यातल्या बहुसंख्य पदाधिकाऱ्यांना नेत्यांना ह्या नोटिसा देण्यात आल्यात. कार्यक्रमात सहभागी झाला तर गुन्हा दाखल करण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा निषेध सुद्धा व्यक्त करणार, त्यांना काळे झेंडे सुद्धा दाखवणार. पोलिसांनी कितीतरी आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला, कितीतरी गुन्हे दाखल करायची धमकी दिली, तरी या धमकीला आम्ही घाबरणार नाही. एक महत्वाचं राज्य जळत असताना देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे पुणे दौऱ्यावर येत आहेत. पुणे दौऱ्यामध्ये एका खासगी संस्थेकडून त्यांना पुरस्कार दिला जातोय. कुठेतरी त्यांना हा सगळा अत्याचार होत असताना एक वेगळ्या प्रकारची शाबासकी दिली जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करणाऱ्या तमाम विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांवर कुठेतरी अन्याय केला जातोय. होय, उद्या नरेंद्र मोदीजी पुण्यात येत असताना त्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या संदर्भातलं आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. आणि म्हणून माझ्यासहित पुण्यातल्या बहुसंख्य पदाधिकाऱ्यांना नेत्यांना ह्या नोटिसा देण्यात आल्यात. कार्यक्रमात सहभागी झाला तर गुन्हा दाखल करण्यात येईल. 5 पेक्षा अधिक गर्दी जमू नये अशा प्रकारचे आदेश पुणे पोलिसांकडून देण्यात आलेले आहेत. आमच्या कार्यकर्त्यांच्या घरोघरी पोलीस पाठवण्यात आलेले आहेत. असं असताना सुद्धा मणिपूरच्या महिला भगिनींबरोबर बांधव म्हणून आम्ही निश्चित त्यांच्याबरोबर असू, या सगळ्या संकटामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी राहू अशा प्रकारचा संदेश देण्याकरता आम्ही उद्या आंदोलन करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा निषेध सुद्धा व्यक्त करणार, त्यांना काळे झेंडे सुद्धा दाखवणार. पोलिसांनी कितीतरी आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला, कितीतरी गुन्हे दाखल करायची धमकी दिली, तरी या धमकीला आम्ही घाबरणार नाही. हे उद्याचं आंदोलन निश्चित होईल आणि खूप मोठ्या प्रमाणात होईल याची नोंद सगळ्यांनी घ्यावी.